नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती। सो मंडळी, आजचा प्रवास असणार आहे आपल्या भाईंदर ते फणसगाव। तर पुन्हा एकदा आपण चाललो आहोत कोकणामध्ये आणि कोकणामध्ये जात आहे आपली इनोवा। तर पाहू शकता इनोवा झालेली आहे रेडी गावी निघायला। सामान वगैरे मी भरून घेतलेलं आहे। हां म्हणजे एक मिनटं अजून डिक्की जरा चालू राहून दे। सो आपल्या बघू शकता इनोवामध्ये सामान भरलेलं आहे। भाऊ पण येते आपल्यासोबत आणि आपल्यासोबत ना अजून एक येणार आहे सोबतीला, तो म्हणजे आपला टेम्पो। सो आपला आज टेम्पोसुद्धा असणार आहे सोबत, इनोवा प्लस आपला टेम्पो। चला बाय। तुम्हाला मी एकदा टेम्पो पण दाखवतो चला, कारण की नंतर टेम्पो मागे राहिला तर आपल्याला दाखवायला होणार नाही किंवा पुढे गेला तर दाखवायला होणार नाही। तर आपण टेम्पोला पहिले पाठवतो पुढे। वाजले आहे रात्रीचे 9:42। आपण 10 पर्यंत निघायचा प्लॅन केलेला आहे। सो मंडळी, पप्पा टेम्पोची पूजा करत आहेत, कारण की आज पहिल्यांदाच चाललं आहे आपल्या फणसगावला, भाईंदर ते फणसगाव असा टेम्पो। आमच्यासोबत आज काका पण आहेत, काकांची नंतर आपण ओळख करूयाच। सो फायनली मित्रांनो वाजले आहेत 9:50 आणि आपण पहिला निघतो आहे टेम्पो। बघू शकता काका चालवत आहेत। हां चल। फायनली मित्रांनो टेम्पो आपला निघालेला आहे। सो मंडळी 9:58 झाली आणि आता आपण निघतो आहे आपली इनोवा घेऊन। चला मित्रांनो, गाडी डिझेल भरायला आणलेली आहे। बघू शकता तुम्ही, डिझेल भरायला लावली आहे गाडी आपली। तुम्हाला सांगतो मी, आपण डायरेक्ट ना आता कळंबोली ब्रिजजवळच भेटणार आहे, कारण की मध्ये आता मी गाडी चालवणार आहे। सो कुठे बोलायला तुम्हाला किंवा रस्ते दाखवायला भेटणार नाही। तुम्हाला आता डिझेल किती भरतोय ना ते दाखवतो आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करतो। सो मंडळी, टेम्पोमध्ये बघू शकता आपल्याला एवढं असं डिझेल लागलेलं आहे। मंडळी 4100चं आपण डिझेल भरलेलं आहे आणि आता आपण चाललो आहोत मुंबईवरून। आपण जसा लास्ट व्हिडिओ बनवलेला मुंबईवरून जोगेश्वरी विक्रोळी करून आपण जाणार आहोत, तसाच आपण जाणार आहोत आता पण तुम्हाला पूर्ण रूट मी दाखवत नाही। डायरेक्ट आपण भेटणार कळंबोलीच्या टर्निंगला। सो फायनली मित्रांनो, आपण हॉटेल पार्क इन सहारामध्ये थांबलेलो आहे। वाजले आहेत रात्रीचे 1:12। थोडा उशीर झालेलाच आपल्याला। आता पटापट जेवूया आपण आणि आपल्या जर्नीला चालू करूया। आता हॉटेल पार्क इन सहारामधून आपण निघत आहे। वाजले आहेत रात्रीचे 1:55। 2 वाजलेले आहेत आणि आपण अजून पण आहोत पेनला। आता आपण कुठे थांबायचं नाही, आपल्याला रोड कव्हर करायचं आहे। पुढे पुढे जाऊ। मी आता काय रोड तुम्हाला दाखवणार नाही, पुढे उजाडलं ना की तुम्हाला रोड दाखवतो। सो मंडळी, वाजले आहेत 3:20 आणि आलं आहे आपलं कोलाड। 3:20 आपण कोलाडला पोहोचलोय। आज भरपूरच उशीर झाला, कारण की आपण ना आज थोडा शॉर्टकट मार्गाने येण्याच्या नादात थोडा टाइमपास आपण झाला आपला। चला आता थोड्याच वेळात येईल मानगाव किती वाजता येते तेव्हा सांगतो तुम्हाला। आणि रोडबद्दल जर अपडेट सांगायला गेलो तर रोड ठीकठाक आहेत, जास्त खड्डे नाही आहेत। थोडा 1-2 किलोमीटरचा पॅच फक्त खराब आहे, बाकी रोड सुसाट आहे। मंडळी बघू शकता, मानगावात इथून यायला 10 मिनिटं आहे आणि रोड तुम्ही बघू शकता रेडियम लावलेले आहेत चारी बाजूने। तो रोड बघा, दिसायला पण छान वाटतं आणि क्लिअर रोड आपल्याला दिसतो रात्रीचा। मंडळी वाजले आहेत 3:45 आणि आपण पोहोचलेलो आहेत मानगावला। पाहू शकता लेफ्ट साईडने जाऊ शकतो आपण पुण्या साईडला आणि राईट साईडला आहे ते मानगाव। मानगाव एसटी डेपो। मित्रांनो वाजले 4:30 आणि आपण पोहोचलेलो आहोत पोलादपूरला।
शकता लेफ्टला जातो महाबळेश्वर आणि आपण आता पोलादपूरला थांबणार आहोत, थोडा फ्रेश होणार आहोत. मंडळी पोलादपूरला मी पोहोचलेलो आहे. थोडा काकांकडे चहा वगैरे पितो आणि फ्रेश होतो आणि निघतो परत आपल्या प्रवासाला. आहेत 5:05 आणि बघू शकता आपण आलो कशेडी बोगद्यामध्ये. हां त्याच काय कळलं नाही ॲक्च्युली बोगद्यामध्ये गाडी कधी आली आहे मला पण कळलं नाही. स्पीडमध्ये होतो. आता रोड आता तो आतमध्ये येण्याचा मोठा केलेला आहे त्याच्यामुळे. पुढे आपल्या किया गाडी आहे आणि त्याच्या पुढे आहे आपली लाल परी. अशा तऱ्हेने आपण बोगद्यामध्ये एंट्री करत आहोत 5:05. बोगद्यामध्ये लाईट वगैरे मस्त लावलेली आहे. समोर पाहू शकता आहे आपली लाल परी एसटी महामंडळाची बस. बोगद्यामध्ये सुद्धा सगळ्यांना पुढे जायची घाई लागली. आपण पण लाल परीला ओव्हरटेक करूया. लाल परीला ओव्हरटेक करून आपण चाललो आहोत आपल्या फणसगावच्या दिशेने, ते पण कशेडी बोगद्यामधून. मंडळी कशेडी बोगदा आपण पार केलेला आहे 5:08. 5, 6, 7, 8 3 मिनिटांना आपण बोगदा पार केला आहे. सो मंडळी वाजले 5:57 आणि आता आपण थोड्याच वेळात पोचणार आहोत चिपळूणला. आणि तुम्ही समोर बघू शकता धुके किती आहेत, भरपूर होते. परशुराम घाटात देखील भरपूर धुके होते. ॲक्च्युली या धुक्यामुळे ना आलेली मला झोप आणि मी थोडा उतरलो खाली आणि तोंडावर पाणी मारलं, कारण की तुम्ही बाहेर बघू शकता भरपूर धुके आहेत. या धुक्यामुळे कसं माहिती आहे का, बाहेरचा रोड क्लिअर दिसत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला इथे झोप. सो मंडळी बघू शकता आपण आलो बहादूर शेख नाक्याला. वाजले आहेत 6:02 आणि आपण आलो आहे बहादूर शेख नाक्याला. तुम्हाला बहादूर शेख नाका दाखवतो चिपळूणचा. 1Xवर दाखवतो. आपण आलो इथून मुंबईवरून, आता या रोडने जाणार गोव्या साईडला. जास्त उशीर नको करूया, कॉपीराइट येईल. जास्त उशीर नको करूया. बहादूर शेख नाक्याला आलो आहे आपण, डायरेक्ट आता निघूया इथून. चला. वाजून 58 झाली आणि आपण आलो आहोत संगमेश्वरला.
धुके बघू शकता तुम्ही, रात्रभर धुक्याने सतवलं आहे. धुके असल्या कारणाने रात्री पण काय दाखवता आलं नाही. बोललो जरा उजेडल्यावर तुम्हाला थोडंफार दाखवेल. मंडळी आता आहे ना आपण जाणार आहे लेफ्ट मारून साखरपा देवरुख मार्गाने, कारण की समोरनं जाणार नाही, रोड भरपूर खराब आहे. आमचे राजू काका जे आले आहेत ना त्यांनी सांगितलं की रोड अजून पण खराबच आहे, म्हणून आपण मारणार आहे लेफ्ट आणि लेफ्ट मारून जाणार संगमेश्वरला. आता इथे जरा चहा किंवा कॉफी भेटते का बघूया, आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. हे बघा, हा लेफ्टला आहे जो ST डेपो आहे संगमेश्वरचा. हा वाला आहे संगमेश्वरचा ST डेपो आणि आपण सरळ जातो गोवा मार्गाने राजापूर वगैरे, पण आज आपण जाणार लेफ्ट मारून. लेफ्ट मारून बघा काय काय पॅसेंजर लवकर उतरलेले आहेत. लेफ्ट मारून बघू इथे चाय भेटते का. फायनली मित्रांनो संगमेश्वरला आलोय. वाजले सकाळचे 7 आणि मला ना भरपूर झोप येते यार, खरं सांगतो. मी चिपळूणच्या आधीपासून मला झोप येत होती. मी पाणी मारतोय तोंडावर थोडं थोडं आणि पुढे पुढे येतोय. आता बघू चाय इथे भेटते का. सो मंडळी बघू शकता संगमेश्वर बाजूला आहे संगमेश्वरचा ST डेपो आणि आपण ना इथे चहा घ्यायला आलोय. झोप जास्त येते, थोडी चहा पिऊया, सुस्ती उडव्या आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. सो मंडळी तुम्हाला माहिती आहे आपण आहोत ST प्रेमी. संगमेश्वर डेपोच्या बाजूला गाडी लावली. आता माझं मन राहिलं नाही, बोला आतमध्ये डेपो जाऊनच येऊया, डेपो बघूया कसा आहे. बघू शकता हा आहे संगमेश्वरचा डेपो. सगळे पॅसेंजर आलेले आहेत, आपले चाकरमानी गावाला बसलेले आहेत आपल्या STची वाट बघायला. आणि बघू शकता हा पूर्ण असा प्रॉपर संगमेश्वरचा ST डेपो आहे. सो बोललो बाजूला गाडी लावली आहे ना, मला राहवलं नाही, बोललो जरा ST डेपोमध्ये जाऊया, ST डेपो बघूया. चला जास्त वेळ नको घालूया, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. सो मंडळी आलो मी डेपोतून बाहेर. तुम्हाला इनोवा दाखवतो. जास्त धूळ लागलेली आहे इनोवावर आणि धुक्या असल्या कारणाने ना जी माती जी होती ना ती ओली झाली आहे आणि एकदम चिपकलेली आहे. ही बॅक साईड इनोवाची आपली लेफ्ट साईड. धुक्यामुळे जास्त गाडी खराब झाली आहे, वरती पण जास्त धूळ बसलेली आहे. चला मंडळी इथून जातोय आता आपण देवरुख साखरपा मार्गे राजापूरला बाहेर पडणार आपण ओनी साईडला आणि डायरेक्ट आपल्या तराळा फणसगाव. सो मंडळी आपण देवरुखमध्ये पोहोचलेलो आहोत. वाजले 7:44. गुगल आंटी पण आपल्याला सांगते. आता आपण राईट मारून देवरुख साखरपा मार्गाला जाणार आहे. सो मंडळी हा देवरुख साखरपा मार्गाचा मी प्रॉपर व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही जाऊन आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आता मी फक्त जस्ट तुम्हाला माहिती देतोय, प्रॉपर असा व्हिडिओ नाही बनवत आहे कारण की मला आता मोठा व्हिडिओ बनवायचा नाही आज. सो आपण आता समोरनं जाऊन राईट मारणार आहे. राईट मारून आपण जाणार साखरपा मार्गाला. हा येणारा जो राईट आहे ना हा आपल्याला राईट मारायचा आणि जायचं आहे साखरपा मार्गाला. आता 4 किलोमीटर आपल्याला हा रोड कंटिन्यू ठेवायचा आहे. चला पुढचा टर्न आला असेल तर तुम्हाला दाखवतो मी. सो म्हणजे 7:47 झालेली आहे आणि आपण आलो देवरुखला टर्न मारला आहे साखरपा रोडला. तो बोलो पेट्रोल पंपवर आलो आहे जरा फ्रेश होण्यासाठी. वॉशरूम इथे चांगलं आहे. आपण लास्ट टाइम पण इथेच थांबलो होतो आणि HPचा पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंप मस्त मोठा आहे पेट्रोल पंप पण. तो बोलो फ्रेश होऊन येतो जरा, कारण पुढे आपल्याला पेट्रोल पंप भेटणार नाही आहे. तर आपण आता साखरपा मार्गाला लागलेलो आहे मित्रांनो. 1 तास 25 मिनटं दाखवते राजापूरला पोहोचण्यासाठी. जेवढा लवकर पोहोचण्याचा प्रयत्न होईल तेवढा मी प्रयत्न करीन. बघूया चला.
सो मंडळी शिपोशी या गावाला आलेलो आहे. थोडी भूक लागली, वाजले आहेत 8:46. बोलो भूक लागली थोडा नाश्ता करूया. आता आपण आलेलो आहेत राज हॉटेलजवळ. पाहू शकता तिकडे बोलो जरा उसळपाव किंवा मुसळपाव खाऊ आणि जरा पोट भरूया. चला नाश्ता करूया. फायनली मित्रांनो 9:42 झाले आणि आपण आलो आहोत ओणीला. म्हणजे आपण देवरुख साखरपा मार्ग जो घेतलेला, आता आपण 9:42 बाहेर पडलो आहे. बघू शकता लेफ्टला ओझर आहे. आता थोड्याच वेळात राजापूर येईल. राजापूर नंतर खारेपाटण, तरळा, मग आपलं फणसगाव. ॲक्च्युली आज भरपूर उशीर झालेला आहे, पण तरीसुद्धा टाईम कवर करायचा प्रयत्न केला पण नाही झाला, कारण की आपल्याला मध्ये मध्ये थांबावं पण लागलं. आज काय एवढं दाखवायला झालं नाही, कारण की मी एकटाच ड्रायव्हिंग करत होतो आणि भाऊ होता टेम्पोमध्ये. जर भाऊ असता तर त्याने मोबाईल पकडला असता आणि काय ना काय दाखवलं असतं. राजापूर 16 किलोमीटर इकडून, म्हणून आज जास्त काय दाखवता आलं नाही. बघूया आता. आपला हा 4 पदरी रोड एकदम चांगला आहे तरळ्यापर्यंत. तिकडे काय दाखवण्यासारखं असेल तर तुम्हाला दाखवतो. 9:56 झाले मित्रांनो, दिसणार ना आता उन्हामुळे. आणि आपण पोचलो आहोत राजापूरला. राजापूरच्या ब्रिजवर आहोत आता आपण. गुगल आंटी पण सांगते. बघू शकता राईट साईडला आहे ते राजापूरचं ST डेपो. आपल्या भरपूर व्हिडिओमध्ये राजापूरचं ST डेपो मी दाखवलेलं आहे, पाहू शकता. राजापूर कोण आहे का राजापूरचं? पण असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. स्पीड ब्रेकर पण असे लावलेले आहेत रे. मंडळी आपण आलो आहोत हातिवलेला डिझेल भरायला. ॲक्च्युली 4100चं डिझेल भरलं होतं आणि टाकी आता अर्धी होती, पण आम्हाला परत गावी गेल्यानंतर तरळायला यावं लागतं डिझेल भरायला. त्या कारणाने बोललो आता राजापूरला आलोच आहे तर डिझेल भरूया. ठीक आहे. वाजले आहेत आता वाजले आहेत 10:11. 10:11 आपण आलो आहेत हातिवल्याला. आता टेम्पो राहिला आपला थोडा मागे, तो पण आपल्या जरा 15-20 किलोमीटर मागेच आहे, तो पण येतोच आहे. सो मंडळी वाजले आहेत 10:25 आणि आपण आलेलो आहोत खारेपाटणला. खारेपाटणच्या ब्रिजवर आपण पोहोचलेलो आहोत. 10:30 झालेले आहेत. आपण खारेपाटणला नेहमी 6-6:30 असतो सकाळची. आज खूपच लेट झालं आपल्याला, भरपूर म्हणजे भरपूर लेट झालं आहे. आणि ते खारेपाटणला मध्ये मध्ये चेकिंग पण होते इलेक्शनसाठी. सर्व ठिकाणी आज चेकिंग पण होती इलेक्शनची. आम्हाला पण मध्ये थांबवलं होतं. आज आम्ही शॉर्टकट मारून आलेलो, तर आम्हाला कळंबोली वगैरे काय लागलं नाही, म्हणून मी तुम्हाला ते दाखवलं पण नाही. तो काका आमचे होते, त्यांनी ते दररोजचे आहे तिकडचे, म्हणून त्यांनी आम्हाला शॉर्टकट दाखवलेलं, पण तिकडे पण आम्हाला खूप चेक केलेलं. सो तुम्ही येत असाल कोकणात तर गाडी आपल्या चेकिंग होत आहेत, हे लक्षात ठेवा. फायनली मित्रांनो वाजले 10:30 आणि आपण पोचलेलो आहोत आदिष्टी मातेच्या मंदिरजवळ. म्हणजे 2 सेकंडमध्ये आता आपण पोचू आदिष्टी मातेच्या मंदिरजवळ. आपण तिकडे थांबणार आहे, मातेचं दर्शन घेणार आहे आणि दर्शन घेऊन पुढे निघणार आहे. तर मंडळी आदिष्टी माता चाळा मंदिर, थोडं मंदिराचं काम चालू आहे, जीर्णोद्धार चालू आहे, त्यामुळे बॅकग्राऊंडला आवाज आहे, समजून घ्या. मातेचं दर्शन घेऊया आणि आपल्या फणसगावला जाऊया. बघू शकता मंदिराचं जोरदार असं काम चालू आहे. मंडळी वारगावमध्ये आपण आलेलो, आदिष्टी मातेच्या मंदिराचं दर्शन घेतलं. रस्ता बघतोय, दर्शन घेतलं आहे आदिष्टी मातेचं. आता निघूया आपल्या डायरेक्ट फणसगावला. तो फायनली मित्रांनो बघू शकता आपण आलो आहोत तरळ्यामध्ये. वाजले आहेत 10:44. आपली जर्नी चालू झालेली 9:58 आणि आता आपण आलो आहे 10:44 तरळ्यामध्ये. एकूण 13 तास झालेलेच आहेत. तसं आपण 13-14 तास आपल्याला लागतातच, पण तसं थांबत थांबत आलेलं आहे. आणि आता आपण तरळातसुद्धा थांबणार आहे, 15-20 मिनिटे तिकडे जाणार आहे
छोटं मोठं सामान घ्यायचं ते घेणार आणि मग निघणार आपल्या फणस गावाला. तू गाडी काय लावू हा कासाड्यात 10:59 झाले आणि आपण पोचलेलो आहे कासारड्याला. पाहू शकता पाठीमागे कासारडा आपला आणि तिथेच मच्छी घ्यायला आई उतरलेली आहे. कासारड्याला इथे मच्छी मार्केट भरतो पाहू शकता. आता किती टाइमपास करतात माहिती नाही, मला वाटतं 12 पण वाजवणार आहेत. मला घरी जाऊन झोपायचं आहे. मित्रांनो फणसगाव आहे इथून 4 किलोमीटर. पाहू शकता चालू आहे उंडील तिट्याला, म्हणजे आपल्या फणसगावच्या तिट्याला. पाहू शकता वाजलेत 11:28. भरपूर टाईम झाला आहे. आता डायरेक्ट आपण भेटू फणसगावच्या बौद्धवाडीमध्ये. चला मंडळी 11:35 आणि आपण आलेलो आहोत फणसगावमध्ये. पाहू शकता आपले नेहमीचे व्ह्युअर्स आहेत त्यांना हा रोड माहितीच असेल. नवीन आले असतील त्यांना सांगतो हा आमच्या फणसगावला रोड जातो, समोर जातो खारेपाटण नरसळवाडीकडून. सो मंडळी अरे वा हे लावलं टर्निंगचं आपल्याला. ओके सो मंडळी आपण लेफ्ट मारतोय आपल्या फणसगावच्या बौद्धवाडीत जाण्याकरिता. चला आपण आलेलो आहे आणि पोचलेलो आहोत फणसगावच्या बौद्धवाडीत. तो फायनली मित्रांनो 11:40 झालेत आणि आपण पोचलेलो आपल्या गावी फणसगावला. आपली जर्नी होती भाईंदर ते फणसगाव अशी. भरपूर टाईम झाला, काही नाही होतं असं. चला तो मित्रांनो अशाच एका नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा भेटूया. आम्ही हा व्हिडिओ इथपर्यंतच ठेवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय बाय.